पेडणेचे अपडेट म्हटल्यार सध्या पेडणे वाठारांत कोविड पेशंट खूप कमी असतात आणि जे कोविडचे पालन असतात लोक बरे तरेन करीत असतात। मांद्रे आणि पेडणे वाठारांत जे पंचायती असतात ते पंचायतीन सेकंड कोविडचे वॅक्सिनेशन जे आसा दिवपाक लागलेले असतात आणि त्याचबरोबर काल दयानंद सोपटे हांच्यांनी लाडली लक्ष्मीचे ऑर्डर जे असतात डिस्ट्रीब्यूट केलेले असतात आणि त्याचबरोबर आयज पेडण्या डेप्युटी CM बाबू आजगांवकर हांच्यांनी सुद्धा 150 लाडली लक्ष्मीचे ऑर्डर आशिल्ले ते डिस्ट्रीब्यूट केलेले असतात। सध्या पत्रादेवी हांगाच्यान सध्या एंट्री पॉइंट आसा आणि थंयसर महाराष्ट्राच्यान जे गोंयान येता तांकां टेस्ट करूनच गोंयान सोडले वता आणि जे आरोंदा आणि नयबाग हे दोन्ही चेकपोस्ट सध्या बंद असतात आणि जे तेरेखोलाचे फेरी बोटीच्यान जे लोक वयता म्हणून जी बातमी आयल्या थंयसर ते आता सध्या पोलीस असतात आणि तांकां कोणाक थंयसर सोडिनात। प्रोडंटा खातीर पेडणेच्यान मकबूल माळगी मनी।